तुमचं नाव सांगा. मी विश्वनाथ कोहळे, राहणार तिकोंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. ऊस किती एकर आहे तुमचं? हे ऊस 1 एकर होता. ते पाणी नसल्यामुळे 50,000 रुपये खर्च करून ऊस लावलं होतं. आता पाणी नाही, काय नाही. आता तोडून काढायला आणि 10-15,000 रुपये खर्च आहे. ते बी वाळून गेले. सगळं जनावरसुद्धा खात नाही, असल्या परिस्थिती आहे. प्यायलासुद्धा पाणी नाही. आमच्या गावात 2 बोर असून आम्ही बाहेरचे विकत पाणी आणून पाणी पितो. आता असल्या परिस्थिती आहे. आता तुमच्या गावामध्ये नेमकं परिस्थिती काय आहे पाण्याची? परिस्थिती काय, प्यायला टँकरनं सुद्धा पाणी मिळणं झालं, विकतसुद्धा पाणी मिळणं झालं आहे. तिथलं जवळ कर्नाटक 2 किलोमीटर कर्नाटक गेलं की सगळं अजून वडा तिथं वाहून चाललेलं आहे. आम्हाला प्यायलासुद्धा पाणी नाही. नुसतं सरकार येतं, आश्वासन देतं पाणी येतो म्हणून, पाणी आणतो म्हणून. तर काही कोण बघणार नाही, काय नाही. आता 2 जनावर आहे. मुरगाचं आणलं 10,000 रुपयाला एक बॅग आणलं आहे. ते दूध आहे 27 रुपये लिटर. का आम्हाला आत्महत्या करायची वेळ आलेला आहे. काय करायचं काय? पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? पुढची भूमिका काय, पाणी आलं तर नाही वाट बघतो, नाही तर आम्ही कर्नाटक सोडून दिलं तर आम्ही कर्नाटक जवळच आहोत. 1 किलोमीटरवर पाणी आले. आम्ही कर्नाटक सोडून दिलं की त्यांच्या पुण्य लागते. आम्हाला आभार मानतो महाराष्ट्र सरकारला. आम्ही देव मानतो, आम्हाला सोडून दिलं की कर्नाटकला जायचं. गेल्या वर्षी आम्हाला पाणी आलं होतं कर्नाटक. इथं MP पाटीलचा खरोखर आमच्या MP पाटलामुळं आता एवढं तर पाणी प्यायला लागलं आम्ही कर्नाटक सरकारमुळं. मागच्या वेळेस त्यावेळेस तुमचे आंदोलन झालं होतं, यावेळेस शासनाची माणसं येऊन तुम्हाला काय आश्वासन? नुसतं आश्वासन देऊन गेले. आमच्या पुढच्या 1 वर्षात पाणी येऊन पोचतं म्हणून सांगितलं होतं. कोणी येणार नाही, काय नाही. आंदोलनावेळी त्यांनी नुसतं जायचं वेळ काढून गेले. आमच्या कोण इथं बघणार नाही, काय नाही. इथं पाणी दिलं की त्यांचा कारखाना चालत, सगळं त्यांचं नाटक आहे. मी रडल्यासारखं करतो, तो हसल्यासारखं कर, असं नाटक चाललेलं आहे सरकारचं. इथं कोण बघणार नाही, काय नाही. कर्नाटक सरकारशिवाय आम्हाला पर्याय नाही. आम्हाला सोडून द्या, नाहीतर पाणी नाही दिलं तर आम्ही कोणाला वाट बघणार नाही. पुढच्या काळात आम्ही कर्नाटकला झेंडा लावणार जायचं.